या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पक्षाचं अध्यक्षपद सोडल्यानंतर त्यांचा वारसा कोण चालवणार असा सवाल उपस्थित होत आहे। दरम्यान अजित पवार की सुप्रिया सुळे अशी चर्चा रंगली असतानाच माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप करत मोठं वक्तव्य केलंय। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी लोक माझी सांगाती या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात राजकीय निवृत्तीची घोषणा केली। त्यानंतर अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांची नावं अध्यक्षपदासाठी आघाडीवर आलीत। मात्र शालिनीताई पाटील यांनी सुप्रिया सुळे यांना पसंती देत अजित पवार घोटाळेबाज आणि गुन्ह्यामध्ये अडकलेले नेते आहेत अशी टीका केली आहे। सावंतवाडी शहराच्या विकासात खऱ्या अर्थानं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळे भर पडत असल्याचं मत बंटी पुरोहित यांनी व्यक्त केलंय। पालकमंत्री पदाच्या केवळ 8 महिन्यांच्या कालावधीत त्यांनी सावंतवाडी शहराची गरज ओळखून पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 56 कोटी रुपयांची नळपाणी योजना मंजूर केली। दरम्यान अग्निशमन यंत्रणेकरता सुसज्ज इमारतीसाठी 3,28 लाख निधी मंजूर केलाय, तर भाजी मार्केटसाठी 13 कोटी रुपयांचा निधी दिलाय। शहराच्या विकासासाठी दिलेल्या या निधीबद्दल बंटी पुरोहित यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे आभार व्यक्त केलेत। राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी अध्यक्षपदावरून पायउतार होण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता राष्ट्रवादीचे अध्यक्षपद कोणाकडे जाणार यावर जोरदार चर्चा होत आहे। शरद पवार यांच्यानंतर हे पद सुप्रिया सुळे यांच्याकडे जाणार असल्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते। अशामध्येच अध्यक्ष निवडीसाठी गठीत केलेल्या समितीची 5 मे रोजी बैठक होणार आहे। त्यामुळे उद्याच NCPचा नवा अध्यक्ष ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते। उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री असताना फक्त 2दा मंत्रालयात जाणं आमच्या पचनी पडणारं नव्हतं अशी नाराजी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आत्मचरित्रातून व्यक्त केली आहे। शरद पवारांच्या या मतानंतर आता शिवसेनेकडून पहिली प्रतिक्रिया आली आहे। ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांनी पुस्तकातून केलेला आरोप चुकीचा असल्याचं मत व्यक्त केलंय। बेळगावमध्ये माध्यमांशी बोलताना संजय राऊत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे। राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी एकाच वेळी सध्या सुरू आहेत। सत्ता संघर्षाच्या निकालानंतर राज्याच्या राजकारणात अनेक मोठे बदल होऊ शकतात अशी शक्यता राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केली जाते। या सर्व चर्चा दरम्यान वकील असीम सरोदे यांच्या ट्विटची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे। अजित पवार येत्या काळात भाजपसोबत जातील आणि मुख्यमंत्री बनतील असा दावा असीम सरोदे यांनी व्यक्त केलाय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।